चला तुम्हाला आता A1 क्लास पण दाखवतो. हे बघा कॅबिन कशाला म्हणतात. कॅबिन असतं म्हणजे सर्व बंद असतं बघा. सर्वात आधी सिनरी बघा पाठी माझ्या, छान वाटतं ना. ज्या गाडीत ते सुद्धा मांडवी, ती पण मांडवी आणि ही पण मांडवी. आता किती AC क्लास आहे बघा, 1 2 3. भाई ये क्या है? मटका दही किती काय म्हणता येईल? 35 का. जसं हे बघा HA1 काय असतं ना, मी तुम्हाला तर प्रत्यक्ष दाखवतो. मी हे नाही दाखवलं की मी हे काय आणलं आहे. हे गिफ्ट ॲक्च्युली, आणि कोणासाठी गिफ्ट आहे. आणि आता आपल्या फर्स्ट AC मध्ये ना आपण डॉग्स आणि कॅट्सुद्धा आणू शकतो. तिकडे बघा. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. नमस्ते सर्वांना. तर आता आपण सर्वांनी जायचं आहे रत्नागिरीला. सर्वांनी म्हणजे आता मी एकटाच ट्रॅव्हल करतो आहे. आता मी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आहे, मांडवी एक्सप्रेसमध्ये. फर्स्ट क्लास सेकंड क्लासच्या बोथ कंबाईंड डब्यामध्ये. आता गाडी बघा आपली CSTवरून सुटलेली आहे. आता तुम्हाला एक मी दाखवतो बघा. माझ्या ह्या साईडला जनरल डबे आहेत, ह्या साईडला फर्स्ट क्लास डबे आहेत. तर यावेळी मी सेकंड AC बुक केली आहे. पण माझ्या कोचचं नाव आहे HA1 म्हणजे कसं असतो, तर फर्स्ट AC सुद्धा असतो कंबाईन आणि सेकंड AC सुद्धा असतो. आणि या ट्रेनचं नाव आहे मांडवी एक्सप्रेस. ट्रेन नंबर आहे 10103 आणि ही बरोबर 7:06 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून सुटते आणि ठाण्याला ही 7:55ला पोचते आणि रत्नागिरीला 2:30ला पोचते. ही बाजूला दिसते ही रीडिंग लाईट, म्हणजे सीट नंबर 12. आता इथे बघा किती वाजले, मी तुम्हाला दाखवतो बघा. 8:40 झालेले आहेत. आता ही गाडी पनवेलला पोचेल. 8:30ला पोचली पाहिजे, 15 मिनटं लेट आहे. मग तुम्ही विचाराले की गाडी कुठे कुठे थांबते, तर मांडवी एक्सप्रेस आहे गाडीचं नाव. ही पनवेलच्या नंतर माणगाव, खेड, चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी.
रत्नागिरीची गाडी म्हटली की गाडी की आपली मराठी माणसं आहेत, पण एवढं चांगलं वाटतं की आतमध्ये जाऊन ना शुभांगी गिर हे व्यक्ती कोण आहेत ना हे आतमध्ये खूप जणांना माहिती आहे म्हणजे, आणि हा सर्व क्रेडिट तुम्हाला सर्वांना जातो, त्यासाठी सर्वांना थँक्यू. आपल्यातले कोण कोण सबस्क्रायबर्स पनवेलला राहतात किंवा पनवेलला उतरतात किंवा पनवेलमधून आहेत त्यांनी जरा कमेंटमध्ये सांगा, कारण आता पनवेल स्टेशन आलेलं आहे. तुम्हाला जो समोर दिसतो हा जनरल कंपार्टमेंट आहे, जनरल डबे, आणि हा फर्स्ट AC सेकंड AC. ती वाजले 8:47ला निघाली. गेला आपला पनवेल स्टेशन 8:30 वाजता. आता डायरेक्ट 2 तासानंतर मानगावला गाडी जाईल, 6:30ला मानगाव. इसमें और क्या क्या है? शीरा, उपमा, कटलेट, ऑमलेट, चीज सैंडविच, वेज सैंडविच, चीज टोस्ट, कॉफी कॉफी. किती वाजले? 11. वीर स्टेशन. सर्व मेन्यू दिलेलं आहे इकडे. लाईट मेन्यू, ब्रेकफास्ट, बेवरेजेस, स्टँडर्ड, पोहा, पनीर, बटर मिल्क, चिकन लॉलीपॉप, बॉइल्ड एग्स, कॉर्नफ्लेक्स. बाहेर सिनेरी वगैरे किती छान आहे. गाडी ग्रेडला आली. ₹35. भाई ये क्या है? मटका दही कितने का मिलता है ये? 35 का. 35. चिपळूण स्टेशन आला. किती वाजले? 1:05. चिपळूण स्टेशन. हे सर्वजण उतरले. ओके, चिपळूण. इकडे चार्जिंग स्लॉट सुद्धा आहे बघा. एक चार्जिंग स्लॉट. हे सर्वजण उतरले इकडनं. ओके बघा, चिपळूण. गाडी एकदम छान आहे. आता आपल्या फर्स्ट AC मध्ये ना आपण डॉग्स आणि कॅट सुद्धा आणू शकतो. तिकडे बघा. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव मांडवी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1. किंवा 1:16. तुम्हाला सांगतो किती वाजले बघा. आता वाजले 1:22. तुम्ही बघू शकता 1:22. आणि चिपळूणवरून गाडी पुढे गेलेली आहे. चिपळूणला ऑलमोस्ट गाडी खाली झालेली आहे. आता मी इकडे आहे, माझ्या वरती माझं वरती होतं, मी खाली आलो. इकडे पण गेले, इकडचे समोरचे सुद्धा गेले. हे बघा कसं क्लोज केलं आहे बघा, पडदे लावून.
केलेले आहेत सर्व. आणि गाडी सांगू 3AC 2AC मध्ये फरक आहे. पैसे वाढतात पण सर्विस पण तशी आहे एकदम चांगली. आता लाईट बंद करूया आपण. कोल्ड्रिंकवाले आले. आता बघ दाखवतो मी काय काय आणलं होतं. इकडे ॲपल आणि कॅरेट्स. आणि ह्याच्यात बघा मी काय आणलं होतं. काकडी. आपण काकडी खाऊया. तुम्हाला मी हे नाही दाखवलं की मी हे काय आणलं आहे. हे गिफ्ट ॲक्च्युली. आणि कोणासाठी गिफ्ट आहे आणि गिफ्टमध्ये काय आहे ते तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि आपण जरा पाठी ठेवूया साईडला. आणि तुम्हाला सांगायचं होतं ही माझी जात रंगावरची. या गाडीचं नाव आहे मांडवी एक्सप्रेस. आणि या गाडीला फूड क्वीन सुद्धा म्हणतात. फूड क्वीन. खाना वेज खाना समोसा समोसा. तर आता वरचं सर्व सामान खाली घेतलं. तर चार्जर आणि मोबाईल ठेवला. आणि तुम्हाला इकडे दाखवायचं इथे सुद्धा रीडिंग लाईट आहे बघा. बटन दाबलं की लाईट येणार. आपण ही लाईट बंद करूया. आता आपण बघा तिकडे सर्व बंद ना. तर आपण सुद्धा आपलं सर्व बंद करू शकतो. हे केला पडदा बंद आणि हा केला पडदा बंद. ओके. तर कुठूनच काही दिसत नाही बघा. हे आपलं झालं प्रायव्हेट कॅबिन. जो पुढचा प्रायव्हेट कॅबिन आहे तो तर दाखवता नाही आला कारण अजून माणसं ती मला वाटलं ते खाली होईल तुम्हाला मी दाखवेल. त्याला तर दरवाजेसुद्धा आहेत. ते पुढे दाखवलं ना तुम्हाला ते. आणि ह्याची कॉस्ट एक तिकीट 960 रुपये फ्रॉम ठाणे टू रत्नागिरी. आणि जर कुपे तो घेतला तर 1500. आणि तुम्हाला मी काय सांगत होतो की या ट्रेनचं नाव आहे मांडवी एक्सप्रेस. आणि याला फूड क्वीनसुद्धा म्हणतात. वेगवेगळ्या प्रकारचे जेवण लाईक व्हेज नॉन व्हेज सर्व प्रकारचे एक्स्ट्रीम म्हणजे एकदम गुलाबजामुनपासून सर्व काय मिळतं. आणि सर्व या ट्रेनमध्येच बनतं. तर मी काय आणलं आहे बघा. काकडी. आणि हे बघा हे जे दिलं असतं नाही हे खाली घालायचं असतं. का तर हे लेदरचं असतं ना हे थंड पडतं. तर ह्याच्याने बघा ह्याच्यावरती मी बसलो आहे ना तर हे थंड पडत नाही. आणि त्यावरून आपण अंगावर चादरी घेऊ शकतो. आणि त्यासोबत ही पाठी उशीसुद्धा दिलेली आहे. उशी आहे. तर पुस्तकं वाचायला आवडत असतील तर रीडिंग लाईट आहे. आणि हे जर बंद केलं तर पूर्ण डार्क होतं बघा. एकदम मस्त. किती वाजलेत 1:36. कडी खायला या. आणि हा जो गिफ्ट आहे हा खूप डेलिकेट आहे. जर हातबीत लागलं तर मोडायचं. तर तुम्ही मला सांगू शकता की ह्याच्यात काय असेल. गॅस बरोबर बघूया कोण कोण गॅस करते राईट कमेंटमध्ये. आणि नदी बघा किती छान वाटते. विंडोज एवढे मोठे आहेत ना की असं वाटतं बाहेर आपण TVच बघतोय की काय लेफ्ट साईडला. एक 42 झाली आणि गाडी सावर्ड्याला आली. सावर्डा स्टेशन. चिक्कीवाले मिठाईवाले इवन केळीवाले आले. अशा गाड्या क्रॉसिंगसाठी थांबतात. आता ही गाडी गेली की आपली गाडी निघणार. तर तुम्हाला दाखवतो चिपळूणला ऑलमोस्ट सर्व गाडी खाली झालेली. इथून आहे आपला जनरल कंपार्टमेंट. हे AC क्लास. आपल्या व्हिडिओमध्ये ना नेहमी हे आपले सबस्क्रायबर कमेंट करतात आपले फॅमिली मेंबर की त्यांची मुलगी सावर्ड्याला शिकते. त्याच कारणाने मी नेहमी जेव्हा सावर्डा येतो ना मी तुमच्यासाठी सावर्डा दाखवतो आपल्या सबस्क्रायबरांसाठी. हे बघा हा गेला सावर्डा स्टेशन. बाय बाय. बघा आपल्या सर्वांना A1 क्लास माहिती, B1 क्लास माहिती, स्लीपर कोच माहिती. पण कधी कधी असे टर्म्स असतात ना की समजत नाही. जसं हे बघा HA1
HA1 काय असतं ना, मी तुम्हाला तर प्रत्यक्ष दाखवतो. HA1 कॉम्बिनेशन असतो, फर्स्ट AC आणि सेकंड AC कॉम्बिनेशन असतो. पहिला आपला हा इकडे सेकंड AC दाखवतो बघा. हा चालू होणार सेकंड AC आणि त्याच्यानंतर चालू होणार फर्स्ट AC. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. त्याला म्हणतात HA1 कोच. HA1 दाखवतो HA1. हा जो आपला आहे सेकंड AC. हे सर्व आहे फर्स्ट AC. त्याला म्हणतात HA1 कोच. फुल HA1 कोच. हा दुसरा कोच आहे. हा कोणता नॉर्मल B1 असेल. ते नॉर्मल जसे आपले असतात ना तसेच. वॉश बेसिन पण एकदम छान बघा. डस्टबिन फायर फायटिंग डस्टबिन एकदम कम्फर्टेबल. आणि तुम्हाला सांगतो जिथे गरम नाही होती ते सुद्धा AC वाटते चांगली. तर आपण आपल्या कोचमध्ये जाऊया परत. HA1 सिनरी बघा. वाव, बरोबर गाडी ब्रिजवरच थांबली. वाव, किती छान वाटतं बघा. गाडी एकदम स्लो झालेली आहे. तुम्हाला एक कोइन्सिडन्स दाखवतो. आपण ज्या गाडीत आहे त्याचं पण नाव मांडवी एक्सप्रेस आहे आणि समोरची गाडी आहे ती सुद्धा मांडवी एक्सप्रेस आहे. आपली गाडी मडगावला चालली आणि ती गाडी CSTला चालली. सेम गाड्या आहेत. किती वाजली? आपण ज्या गाडीत आहे ते सुद्धा मांडवी, ती पण मांडवी आणि ही पण मांडवी. आता किती AC क्लास आहे बघा. 1 2 3 4. पाऊस आला आहे. 5. हे सर्व AC आहे आणि त्याच्यानंतर पुढे बघा जनरल आहे, स्लीपर आहे. हे स्लीपर कोच आहे बघा. तर ही गेली मांडवी एक्सप्रेस. आपल्या गाडीचा नंबर आहे 10103 आणि त्या गाडीचा नंबर आहे 10104. म्हणजे 3 आणि 4चा फक्त फरक. तर ही आपली गेली गाडी मुंबईला आणि आपण चालू गोव्याला, रत्नागिरीला. गाडी ऑलमोस्ट 1 तास लेट आहे. ती गाडी लेट म्हणून आपली गाडी लेट आहे. आपली गाडी बरोबर टायमिंगवर बरोबर 2:30 पोहोचली. संगमेश्वर रोडलाच 40 मिनिटं गाडी थांबली आपली. बसल्यावरती बघा व्यवस्थित डोक्याला लागत नाही. आता आपलं रत्नागिरी स्टेशन आलं. एक दाखवायचं राहील. अशी सुद्धा होती, वरती सुद्धा होते म्हणजे पाठी टेका घ्यायला पण नरम पॅकिंग. चला तुम्हाला आता A1 क्लास पण दाखवतो. हे बघा कॅबिन कशाला म्हणतात. हे बघा आता हे बंद होतं बघा. असं हे असं उघडायचं.
हे माझे सर्व सामान आतमध्ये ठेवलेलं आहे बघा. 1 2 3 4 असतात आणि बाजूला 2 पण असतात. तर चढायला आपले स्टेअरकेस आहेत. हे आपण असं बंद सुद्धा करू शकतो आणि कढीही लावू शकतो. बाकी सुविधा बघा तर हे सीट एकदम वेगळ्या क्वालिटीचे आहेत आणि सीट एकदम मोठी आणि कम्फर्टेबल. बाकी ऑलमोस्ट सर्व सेम. फक्त एवढंच आहे की कॅबिन असतं म्हणजे सर्व बंद असतं बघा. तर त्यानिमित्ताने आता निघतानीचा तुम्हाला दाखवायला पण मिळालं, कारण इकडचे सर्व माणसं आता बाहेर लाईनीत उभे आहेत. तर आता आपण सुद्धा जाऊया बाहेर. हे घेतली आणि हे आपलं गिफ्ट कोणाला तरी. मेला बंद. हा एक रूम, हा दुसरा, तिसरा. सॉरी तुम्हाला जेवायला या बोलू नाही शकलो, पण जेवणाची थाली तुम्ही आता तुम्हाला सांगू, ही जी मांडवी एक्सप्रेस होती ना, सर्वात आधी सिनरी बघा पाठी माझ्या. छान वाटतं ना. आधी मांडवी एक्सप्रेस हिला फूड क्वीन म्हणलं जातं. ह्याच्यात खूप व्हरायटीचे जेवण, म्हणजे पॅन्ट्री कार्ड असल्यामुळे जेवण पण सर्व असतं. तरी पण बघा मी आज काहीच त्याच्यातलं काहीच खाल्लेलं नाही. फक्त काकडी, गाजर आणि काय ॲपल जे घरून आणलं होतं तेच खाल्लं. बाकी मी काहीच बिर्याणी नाही, पुलाव नाही, व्हेज नाही, नॉनव्हेज नाही, काहीच नाही घेतलं. तर कॅन्टीनमध्ये गेलो होतो रत्नागिरीच्या. 70 रुपीज प्लेट तर खाल्ली पूर्ण भरून. पण खाताना 3 चपात्या होत्या ना, तर खाता मला डॉग्सची आपल्या भुबूंची आठवण आली. तर मी 1.5 चपाती तशीच ठेवली, म्हणजे अर्धी त्यांना देईल, 1.5 मी खाल्ली, 1.5 ठेवली. आणि ती पाटी ट्रेन बघितली की अजून ती स्टँडिंगवरच आहे, म्हणजे अजून क्रॉसिंगसाठीच थांबलेली आहे ती. आता तुम्हाला अजून एक सांगायचं की गाडी बघा आपली 1 तास लेट होती, पण मला बोर नाही झालं, कारण जे कम्फर्ट लेवल होतं ना ते खूप चांगलं होतं. तर मी झोपून घेतलं. चादर पण दिली होती अंगाखाली, अंगावरती. तर सर्व पैसे भरले तर वसूल करून घेतले, चांगली झोपून घेतलं. पण बसून जे आले असतील ना त्यांना परत बोर झालं असेल. आणि AC पण एकदम चांगली होती. आता बघा मी ह्याच्यात काय घेतलेलं आहे, आपल्या बुबूंसाठी बिस्किट्स. आणि हा आपला पावडर, हा आपला रस्ता आणि हा आपला पाऊल वाट.